वेलकम टू द नेक्स्ट लेक्चर ऑफ द सब्जेक्ट. इन द लास्ट लेक्चर वी हैव सीन द टी रिप्रेजेंटेशन ऑफ द सर्किट, देन डिस्कस द न्यूमेरिकल फॉर एबीसीडी पैरामीटर एंड ऑल्सो डिराइव्ड द कंडीशन फॉर रेसिप्रोसिटी एंड सिमेट्री ऑफ एबीसीडी पैरामीटर्स. And we have studied that this is the T representation of the circuit, and the in T represent T network, the series arm impedances are divided into two equal parts of Z1 by 2, and Z2 is the impedance concentrated at the center. And the network given in this numerical is also a T network, but the difference between this given T network and this T network is that this T network having the value of series arm impedance of Z1 by 2 in each branch is called as symmetrical T network. या T network मध्ये आणि मागचा हा जो T network दिलेला आहे याचा हा पण T network आहे तो पण T network आहे पण दोघांमध्ये difference काय आहे तो हा टी नेटवर्क म्हणजे सिमेट्रिकल टी नेटवर्क आहे. का बरं? कारण यांचे सीरीज आर्म इम्पेडन्स मध्ये सीरीज आर्म इम्पेडन्सची जी व्हॅल्यू आहे ती ईच ब्रांच मध्ये Z1 बाय 2 आहे. म्हणून दिलेल्या नेटवर्कला आपण सिमेट्रिकल टी नेटवर्क असं म्हणतो. सो इन टुडेज लेक्चर वी आर गोइंग टू लर्न द कन्सेप्ट ऑफ द इम्पेडन्स ऑफ दिस सिमेट्रिकल टी नेटवर्क. ह्या सिमेट्रिकल टी नेटवर्कचं कॅरेक्टरिस्टिक्स इम्पेडन्स Z0 डिराईव्ह करणार आहोत. कशाला Z0 म्हणायचं आणि त्या Z0चं इक्वेशन काय आहे हे आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. ओके, बिफोर गोईंग टू द डेरिव्हेशन ऑफ कॅरेक्टरिस्टिक्स इम्पेडन्स ऑफ Z0, इट इज इम्पॉर्टंट टू नो द डेफिनेशन फॉर द कॅरेक्टरिस्टिक्स इम्पेडन्स. कॅरेक्टरिस्टिक्स इम्पेडन्सची व्हॅल्यू आपल्याला माहिती असणं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. ओके, सो व्हॉट इज द कॅरेक्टरिस्टिक्स इम्पेडन्स देन? व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ दिस कॅरेक्टरिस्टिक्स इम्पेडन्स Z0? द कॅरेक्टरिस्टिक्स इम्पेडन्स Z0 इज डिफाईन्ड ऍज द इनपुट इम्पेडन्स Z0 ऑफ दॅट नेटवर्क when output port is terminated into same impedance Z0. Sorry. Characteristic impedance definition काय? The input impedance Z0 of that network when its output port is terminated into same impedance Z0. म्हणजे काय? हा दिलेला नेटवर्क आहे, हा दिलेला टी नेटवर्क आहे, या टी नेटवर्कचा कॅरेक्टरिस्टिक्स इम्पेडन्स Z0 आहे हे मी केव्हा म्हणेन? ज्या वेळेस याच्या आउटपुट पोर्टला तेवढ्याच व्हॅल्यूचा इम्पेडन्स मी कनेक्ट करेल त्यावेळेस त्या इम्पेडन्सला त्या सर्किटचा जो काही इम्पेडन्स मला मिळणार आहे त्याला मी कॅरेक्टरिस्टिक्स इम्पेडन्स असं डिफाईन करेल. ओके, दिस इज Z0 ऑफ अ सिमेट्रिकल टी नेटवर्क. नाउ फिगर इज गिवन बिलो. Consider the symmetrical T network. See here, the output port is connected with the impedance of Z0. Characteristics impedance value with alili Z0. Therefore, the characteristics impedance of the given network is Z0. But what is the formula for Z0 of this symmetrical T network? What is the formula for characteristics impedance? Because there may be numerical on the symmetrical T network in the examination, that find out the characteristics impedance of the symmetrical T network. And we need to derive the formula for that. So what is the formula for this Z0? What is the formula for this characteristics impedance? We have to derive it in today's lecture. See, draw this diagram. See, this is symmetrical T network having the series arm impedance value of Z1 by 2 and Z1 by 2 each, and the shunt impedance is Z2, and this Z in is nothing but the input impedance.
This is nothing but the input impedance. So we have to find out the value of that input impedance Z0, characteristics impedance of Z0. Okay. Now we will derive this equation. See here. Now from this figure I can say that Z1 by 2 and Z0 both are in series connection. They are not in parallel. Parallel kashat asnare Z1 by 2 and Z2 ha parallel asto. But Z1 by 2 and Z0 both are in series. And to this connection Z2 is parallel, Z2 is shunt, and therefore Z1 by 2 plus Z0 is in parallel with the Z2. हे दोघं या Z2 ला पॅरल मध्ये कनेक्टेड आहेत, म्हणून या दोघांचं सिरीज कॉम्बिनेशन जो येतो आहे Z1 by 2 plus Z0 हा या Z2 ला पॅरल मध्ये कनेक्ट होईल, या Z2 ला पॅरल मध्ये कनेक्ट होईल. नाउ माय क्वेश्चन इज, इथं बघा Z2 डबल झाला ऍक्च्युली. हा एकच Z2 आहे, हा इथं Z2 नाही, हा इथं Z2 आहे. ओके, डोंट कन्सिडर दिस Z2, हा Z2 नका कन्सिडर करू. ठीक आहे, ही प्रिंट मिस्टेक आहे फिगर मध्ये. डोंट कन्सिडर दिस Z2, कन्सिडर दिस वन Z2 अँड Z1 2 plus Z0. ओके, सो द इनपुट इम्पेडन्स इज गिवन एज, इनपुट इम्पेडन्स झेड इन इज गिवन एज Z1. नाउ सी व्हाट इज दिस, दिस टू आर इन पॅरलल आणि यांचं पॅरल कॉम्बिनेशन या Z1 बाय Z2 ला सिरीज मध्ये आहे. तर आपण एक असं करू शकतो की याचं पॅरल कॉम्बिनेशन सॉल्व करून घ्या आणि त्याला Z1 बाय Z2 ला सिरीज मध्ये कनेक्ट करा. म्हणजे सेपरेटली हे इक्वेशन मी सॉल्व करून घेऊ शकतो आणि नंतर त्याला या इक्वेशन मध्ये पुटअप करू शकतो, किंवा डायरेक्टली असंही तुम्ही पुटअप करू शकता इक्वेशन. द इनपुट इम्पेडन्स इज गिवन एज झेड इन इज इक्वल्स टू Z1 बाय 2 प्लस Z2 पॅरलल Z0 प्लस Z1 बाय Z2. हे दोघं कसे पॅरलल मध्ये, Z2 पॅरलल Z0 प्लस Z1 बाय 2, म्हणून हे पॅरलल कॉम्बिनेशन या दोघांचं. पॅरलल कॉम्बिनेशन आणि या दोघांच्या पॅरलल कॉम्बिनेशनला हा Z1 बाय 2 सिरीज मध्ये कनेक्टेड आहे. देअरफोर Z1 बाय 2 प्लस पॅरलल कॉम्बिनेशन ऑफ Z2 अँड Z0 प्लस Z1 बाय Z2. नाउ सॉल्व दिस. वी नो इन पॅरलल कॉम्बिनेशन व्हेन टू रेजिस्टन्सेस आर इन पॅरलल, R1 पॅरलल R2 ज्या वेळेस असतील, त्याच फॉर्म्युला काय येतो, R1 R2 डिवायडेड बाय R1 प्लस R2. और Z2 इज इक्वल डिवाइडेड बाय Z1 प्लस Z2. वी कैन ऑल्सो से सेम फॉर्म्युला, दिस इज R2, दिस इज R1, देअरफोर R1 इंटू R2, Z2 इंटू Z0 प्लस Z1 बाय 2 डिवाइडेड बाय R1 प्लस R2, Z2 प्लस Z0 प्लस Z1 बाय 2, अँड टू दिस, दिस कॉम्बिनेशन इज इन सिरीज, देअरफोर Z1 बाय 2 हा सिरीज मध्ये कॉम्बिनेशन, म्हणून Z1 बाय 2 आहे. आता ही स्टेप जी आहे, तुम्ही हा जो स्क्वेअर ब्रॅकेट आहे हा सेपरेटली सुद्धा सॉल्व्ह करू शकता. हा सेपरेटली सॉल्व्ह करून याचं जे काही आन्सर येईल ते तुम्ही याला सिरीज मध्ये कनेक्ट करू शकता, काहीही हरकत नाही. मग LCM घ्यायचा आपल्याला. ठीक आहे, LCM घ्यायचा याचा. LCM या टर्मचं, कारण बघा Z1 बाय 2 ला खाली डिनॉमिनेटर मध्ये 2 आहे आणि इकडे Z2 प्लस Z0 प्लस Z1 बाय 2 आहे, म्हणजे आपल्याला ऍड करायचं. ऍड करण्यासाठी डिनॉमिनेटर आपल्याला सेम आणणं इम्पॉर्टंट आहे, म्हणून LCM घ्यायचा आहे. LCM काय घेणार आहोत आपण, 2 इंटू Z2 प्लस Z0 प्लस Z1 Z2, 2 इंटू Z2 प्लस Z0 प्लस Z1 बाय Z2 हा LCM घेतला.
मग एलसीएम घेतल्यानंतर काय राहील, एलसीएम घेऊन सॉल्व केल्यानंतर डिनॉमिनेटर मध्ये राहील झेड वन इंटू झेड टू प्लस झेड झिरो प्लस झेड वन बाय झेड टू प्लस टू झेड झिरो इंटू झेड झिरो प्लस झेड वन बाय झेड टू. हे जर सॉल्व केलं इक्वेशन, समजा हे एक सेपरेट इक्वेशन घेतलं तर काय होईल, झेड ही टर्म आणि ही टर्म कॅन्सल होईल, म्हणजे माझं झेड वन बाय टू परत येणार. सिमिलरली ही टर्म घेतली टू टू कॅन्सल केली, झेड झिरो इंटू ही जी टर्म आहे माझी ही झेड टू इंटू झेड झिरो प्लस झेड वन प्लस झेड टू ती येणार आहे. आणि हा झेड टू आहे, दिस इज झेड टू, टू झेड टू इंटू झेड झिरो प्लस झेड वन बाय झेड टू. बट द प्रॉपर्टी ऑफ सिमेट्रिकल नेटवर्क इज, पण कॅरेक्टरिस्टिक्स इम्पेडन्सचा आपण डेफिनेशन बघितली होती सिमेट्रिकल नेटवर्कमध्ये, इनपुट इम्पेडन्स झेड झिरो ऑफ दॅट नेटवर्क इज द नेट इम्पेडन्स वेन इट आउटपुट पोर्ट इज टर्मिनेटेड इंटू सेम इम्पेडन्स झेड झिरो. म्हणजे ज्यावेळेस आउटपुट पोर्टला झेड झिरो नाव झेड झिरोचा इम्पेडन्स जर मी कनेक्ट केला असेल तर इनपुट साईडला मिळणारा इम्पेडन्स सुद्धा तेवढ्याच व्हॅल्यूचा असणार आहे. म्हणजे झेड इन इज इक्वल्स टू झेड झिरो, झेड इन इज इक्वल्स टू झेड झिरो. म्हणजे या इक्वेशन मध्ये आपण झेड इनला, याला इक्वेशन नंबर वन द्या, या इक्वेशन मधला झेड इन आपण रिप्लेस केला झेड झिरोने. वी आर रिप्लेस दिस झेड इन बाय झेड झिरो. डिनॉमिनेटर मध्ये हा लेफ्ट हँड साईडला जाऊन मल्टीप्लाय होईल, देअर फॉर झेड झिरो इंटू टू इंटू झेड टू प्लस झेड झिरो प्लस झेड वन बाय झेड टू. आणि राईट हँड साईडला वरचा न्यूमरेटर टर्म एज इट इज राहील. सॉल्व्ह करायचं आहे, मला माहिती कॉम्प्लिकेशन जाईल थोडस डेरिवेशन, पण ज्यावेळेस तुम्ही स्वतः नोटबुकवर प्रॅक्टिस करताल ईच अँड एव्हरी स्टेप त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. टू इंटू झेड टू झेड झिरो प्लस टू इंटू झेड झिरो इंटू झेड झिरो इज झेड झिरो स्क्वेअर प्लस दिस टू टू गेट कॅन्सल झेड झिरो इंटू झेड वन. ही लेफ्ट हँड साईड सॉल्व्ह झाली, इथे क्वाड्रॅटिक इक्वेशनचा फॉर्मॅट आला, त्याच पद्धतीने हे पण सॉल्व्ह करायचं आपल्याला. ही टर्म म्हणजे ही इथली टर्म आहे आणि ही टर्म म्हणजे जी ही टर्म आहे. अशा प्रकारे सॉल्व्ह करून घेतली. आता इथून काय होतील, जे कॅन्सल होणाऱ्या टर्म्स आहेत त्या कॅन्सल होतील. कॅन्सल होणाऱ्या टर्म कोणत्या कोणत्या आहेत, या याच्यातून हा आणि हा इज इक्वल्स टू, म्हणजे काय होईल, ही टर्म प्लस इकडे राईट हँड साईडला लेफ्ट हँड साईडला गेली, मायनस होईल झिरो होईल. ओके, ही आणि ही टर्म कट होईल. ओके, म्हणजे राहिली काय खाली, टू झेड झिरो स्क्वेअर इज इक्वल्स टू झेड वन टू स्क्वेअर प्लस टू टाइम्स झेड टू झेड वन. बघा, ही झाली हा झेड टू झेड वन प्लस झेड टू झेड वन, दोघे लेफ्ट हँड साईडला त्यामुळे ऍडिशन होतील, त्यामुळे टू टाइम्स झेड टू झेड वन राहील आणि झेड वन स्क्वेअर बाय टू ही व्हॅल्यू राहील इथे. देअरफोर टू झेड ही इक्वेशन आलं खाली. आपल्याला कशाची व्हॅल्यू फाइंड आउट करायची, झेड झिरोची व्हॅल्यू फाइंड आउट करायची, झेड झिरोची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. देअरफोर हा मल्टिप्लिकेशन मधला टू लेफ्ट हँड साईडचा राईट हँड साईडला गेली की डिव्हिजन मध्ये येईल आणि वन बाय टू इंटू झेड वन बाय झेड टू स्क्वेअर बाय टू इज झेड वन स्क्वेअर बाय फोर अँड डिवायडेड बाय वन बाय टू इंटू टू झेड टू बाय झेड वन. टू टू कॅन्सल होईल. आता इथे लक्षात घ्या, टू हा दोघांना जाईल. हाउ दिस इक्वेशन इज अरेंज, दिस स्टेप, ही स्टेप कशी सॉल्व्ह करायची मी इथं सांगतो. झेड
z0 square is equals to 1 by 2 into bracket madhe z1 square by 2 plus 2z2 by z1. या पूर्ण टर्मला तो 1 बाय 2 मल्टीप्लाय झालेला, म्हणजे याचा अर्थ याला पण 1 बाय 2 ने मल्टीप्लाय करायचा आहे आणि याला पण 1 बाय 2 ने मल्टीप्लाय करायचा आहे. देअरफोर z1 स्क्वेअर बाय 2 इंटू 1 बाय 2 प्लस 1 बाय 2 इंटू टू टाइम झेड टू झेड वन. ठीक आहे, सो दिस टू अँड दिस टू गेट कॅन्सल, त्यामुळे झेड टू बाय झेड वन टर्म राहिली. 1 by 2 into 1 by 2, 1 by 4 multiplied by z1 square, that is this one, z0 square is equals to z1 square by 4 plus z2 z1. But the given value is for z0 square. मला z0 find out करायचं, म्हणजे square root घ्यायचं आहे, म्हणजे मला square root घ्यावं लागेल. Therefore z0 is equals to square root of z1 square by 4 plus z1 z2. This is the value for characteristics impedance of symmetrical T network. Symmetrical T network has characteristics impedance Z0 chi value hi ahe. Symmetrical impedance, symmetrical T network chi characteristic impedance chi value Z0 hi ahe. Okay, therefore formula becomes Z0 is equals to under root of z1 square by 4 plus z1 z2 This is the formula for characteristics impedance of T network. Now let us see one numerical on this characteristics impedance and then we will stop here. Now the given numerical is find the characteristics impedance for the given T network. Dilela T network la aplyala characteristics impedance find out karaycha aahe. सी दिलेला नेटवर्क सिमेट्रिकल टी नेटवर्क आहे. कशान सिमेट्रिकल टी नेटवर्क म्हणतो, झेड वन बाय टू ची व्हॅल्यू 100 आहे, इथे पण 100 आहे. ओके, सो द गिवन नेटवर्क इज सिमेट्रिकल टी नेटवर्क अँड वी हॅव टू फाइंड आउट कॅरेक्टरिस्टिक्स इम्पेडन्स. फॉर्म्युला डिराईव केलेला आहे, झेड झिरो इज इक्वल्स टू अंडर रूट ऑफ झेड वन स्क्वेअर बाय फोर प्लस झेड वन झेड टू. आता हा झेड वन बाय टू आहे, झेड वन बाय टू ची व्हॅल्यू 100 आहे, 100 ओहम. देअरफोर z1 बाय 2 प्लस z1 बाय 2, डिनॉमिनेटर सेम आहे, न्यूमरेटर ऍड होतील. देअरफोर दिस बिकम्स 2z1 बाय 2 and 2 2 get cancelled. Therefore value is z1. म्हणजे z1 ची व्हॅल्यू तुम्हाला काय घ्यायची इथं, 100 प्लस 100, 100 प्लस 100 इज 200. Z ची व्हॅल्यू 200 घ्यायची आपल्याला, 200
ओहम एंड Z2 इज 400. मग दिलेल्या फॉर्म्युलामध्ये पुटअप करा. सी कंपेरिंग विथ स्टँडर्ड टी मॉडेल Z1 बाय Z2 इज इक्वल टू 100 ओहम एंड Z2 इज इक्वल टू 400. देअरफॉर Z1 इज 200. Z1 200 आहे. इथं आपण आता डिराईव्ह केलं. मग कॅरेक्टरिस्टिक इम्पेडन्सच्या फॉर्म्युलामध्ये पुटअप करून द्या. Z0 इज इक्वल टू अंडर रूट ऑफ Z1 स्क्वेअर बाय 4 प्लस Z1 Z2. Z1 ची व्हॅल्यू 200 आहे. 200 स्क्वेअर बाय 4 प्लस 200 इंटू 400. 200 चा स्क्वेअर सॉल्व करायचा आहे. आय थिंक सो हा फॉर्टी थाउजंड बाय 4 इज 10,000. 40,000 बाय 4 इज 10,000. 10,000 प्लस 4 टू द 8. मग सॉल्व करायचं आहे. ओके, सो वी विल गेट द व्हॅल्यू ऑफ Z0 एज 300 ओहम. व्हॅल्यू ऑफ Z0 एज 300 ओहम. दिस इज द कॅरेक्टरिस्टिक्स इम्पेडन्स. म्हणजे या नेटवर्कला मी जर इथं 300 ओहमचा इम्पेडन्स कनेक्ट केला, सो दॅट विल बी माय द कॅरेक्टरिस्टिक्स इम्पेडन्स ऑफ द गिव्हन सर्किट. दिलेल्या नेटवर्कचं कॅरेक्टरिस्टिक्स इम्पेडन्स राहील. ओके, अंडरस्टूड? यू प्रॅक्टिस दिस डेरिव्हेशन इन युअर नोटबुक सो दॅट यू कॅन अंडरस्टँड द डेरिव्हेशन, द प्रोसेस ऑफ दिस डेरिव्हेशन. अँड डी प्लीज डू नॉट कन्सिडर इट Z2, कन्सिडर दिस एज अ Z2. देर आर डबल Z2 हॅज बीन प्लेस्ड इन द नेटवर्क. ओके, इफ यू हॅव एनी डाऊट यू कॅन आस्क मी ऑन व्हॉट्सअप. थँक्यू. Thank you.